परतवून घेऊया। एक अर्धा मिनिट तरी व्यवस्थित तेलामध्ये आपण ही परतवून घेऊया। ही बघा, आलं लसूणची पेस्ट आपली व्यवस्थित तेलामध्ये परतवून झाली आहे। ही व्यवस्थित परतवून घ्यायची, नाहीतर त्याचा एक कच्चेपणाचा स्वाद येतो। आता ही पेस्ट व्यवस्थित परतून झाल्यानंतर आपण याच्यामध्ये हा जो आपण बारीक चिरून कांदा ठेवलाय तो घालूया। आणि कांदाही याच्यात 2 मिनिटं व्यवस्थित परतवून घेऊया। कांदा असा 2 मिनिटं व्यवस्थित ह्याच्यात परतवून घेऊया घेतलाय हा। आता आपण काय करूया की याच्यामध्ये हे जे लाल तिखट आहे, म्हणजे ही बेडगी मिरची पावडर आहे 2 चमचे, ती घालूया। याने पावभाजीला एक खूप छान लाल रंग येतो। व्यवस्थित परतवून घेऊया कांद्यासोबत। आता याच्यामध्ये जी आपण 4 टोमॅटोची प्युरी करून ठेवली आहे तर ती घालूया। इथं मी याच्यासोबत थोडंसं मीठ घालते, थोडंसं पाव चमचा मी मीठ घालते, म्हणजे हे छान व्यवस्थित शिजून येतं। तर आता हे सगळं व्यवस्थित एकत्र करूया। गॅसची फ्लेम मी मीडियम ठेवली आहे। आता नीट व्यवस्थित एकत्र करून घेऊया। याच्यात मी थोडं पाणी घालते, इथं थोडं पाणी मी ऍड करते इथे। साधारण 1 वाटी मी पाणी इथं घातलंय। आणि आता मी हे मंद आचेवर जवळजवळ 10 मिनिटं व्यवस्थित शिजवून घेणार आहे। याने जो आपला जो टोमॅटो आहे आणि सोबत जो कांदा आहे तो व्यवस्थित चांगला शिजून येईल। तर मी आता काय करते, हे मी झाकून ठेवते आणि एक मंद आचेवर 10 मिनिटं मी हे व्यवस्थित शिजवून घेते। तोपर्यंत मी काय करते की हे जे आपण सगळ्या भाज्या शिजवून घेतल्या तर त्या मिक्सरमधनं फिरवून घेते। हे आपल्याला मिक्सरमध्ये खूप बारीक नाही करायचे आहेत, अगदी थोडंसं मऊ करून घ्यायचं, एकदम जास्त पण नाही आणि एकदम कमी पण नाही, थोडंसं जाडसरच असं आपल्याला हे व्यवस्थित मिक्सरमधनं फिरवून घ्यायचे। तर ते आता मी करून घेते। चला आता आपण चेक करू। वाव, खूप छान रंग आलाय बेडगी मिरची पावडरमुळे। आता आपला टोमॅटो याच्यात व्यवस्थित शिजलाय, बघू शकता तुम्ही, एकदम छान अगदी टोमॅटो शिजून आलाय। आता आपण याच्यात हा जो पावभाजी मसाला ठेवलाय तो घालूया। हळद ठेवली मी पाव चमचा, तर ती घालूया आणि चवीप्रमाणे मीठ। आता हे सगळं व्यवस्थित एकत्र करून घेऊया। आता मी हे जे बटर ठेवलंय ते पण मी इथे घालते। आणि नंतर मग आपण ही जी भाजी आपण मिक्सरला हलकी फिरवून घेतली आहे ती याच्यात ऍड करूया। आणि आता आपण हे सगळं व्यवस्थित एकत्र करून घेऊया। चला, आता आपली पावभाजी व्यवस्थित शिजलेली आहे। हे बघा, मस्त कलर आलाय, टेस्टला पण खूप छान लागते, वासही खूप छान सुटलाय। त्याला अशी एक उकळी आली की आपली पावभाजी तयार झाली। याला उकळी येते, मी याच्यावर थोडी कोथिंबीर घालते, म्हणजे हे अजून खूप छान दिसेल। अशा प्रकारे आपली रेसिपी झालेली आहे। मी गॅस बंद करते।
तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ती कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. मी आता ही सर्विंग बाउलमध्ये काढते. ही बघा, अशा प्रकारे आपली पावभाजी रेडी आहे. फार छान दिसतंय. तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि मला नक्की सांगा कशी झाली ती. आपण भेटू पुढच्या रेसिपीमध्ये. थँक्यू.